टेम्पोच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या उटवणे येथील आगळ्या वेगळ्या नव्याचा अर्थात सामूहिक भात कापणीचा शुभारंभ रविवारी सकाळी पारंपरिक पद्धतीने करण्यात आला। आंब्याची पानं, गंध, हळद, पिंजर या नव्याला लावून हे नवे तोरणाच्या स्वरूपात आकर्षक सजवून घराच्या उंबरठ्यावर लावण्यात येतं। यानिमित्त गावातील प्रत्येक घराच्या उंबरठ्यावर या नव्याच्या तोरणाचा साज सजलेला असतो। या नव्याद्वारे उटवणे गावात निसर्गासह ग्रामदेवतेला गाराणे घालण्याची प्रथा आहे। दरवर्षी पूर्व नक्षत्रात गणेश चतुर्थीत नवे साजरे करण्याची प्रथा आहे। श्रावणानंतर शेतपीक बहरात येऊन सर्वत्र हिरवीगार शेती दृष्टीस पडते। शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा सुखीचा काळ असून शेतात काबाड कष्ट करून पिकवलेले धान्य पदरी पाडण्यासाठी नवं केलं जातं। सकाळीच कुळघराकडे दवंडी देण्यात आली। त्यानंतर कुळघराकडे ग्रामस्थ जमा झाल्यानंतर सर्वजण सहवाद्य नवे साजरे करण्याच्या ठिकाणी आंबेडकर नगर नजीक गेले। नवे साजरे करण्याच्या ठिकाणी सर्वजण आल्यानंतर पुरोहितांच्या मंत्रोच्चारात भात पिकाची विधिवत पूजा करण्यात आली। त्यानंतर ढोलांच्या गजरात हातातोंडाशी आलेल्या भात पिकाच्या संवर्धनासाठी आणि भरघोस पीक शेतकऱ्यांच्या पदरी पडू दे असं गाराणं घालण्यात आलं। यावेळी भात कापणी करून कापलेले नवे कापडात लपेटून ग्रामस्थ पुन्हा सहवाद्य कुळघराकडे सहवाद्य निघाले। नंतर हे नवे घेऊन ग्रामस्थ आपल्या घरी मार्गस्थ झाले। नवे घरी आणल्यानंतर त्याची उंबरठ्यावर पूजा करूनच घरात आणण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।